नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा अल्ट्रा चॅनल्सला आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. MHA सांस्कृतिक मंच आयोजित हास्य महारथी समीरजी चौगुले यांच्या सत्काराच्या कार्यक्रमात मी रसिका वेंगुर्लेकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी मला कल्पना आहे तुम्ही सगळेजण डोळ्यात प्राण आणून या क्षणाची वाट बघताय, त्यामुळे अजिबात वेळ वाया न घालवता मी लगेचच आमंत्रित करते हास्य सम्राट, हास्य महारथी समीरजी चौगुले. अरे हे प्लीज प्लीज जागेवर चला. तुम्ही याच्यात कोणीच नाही, जागेवर चला. सॉरी सर, जागेवर चला. जागेवर या सर सॉरी सर, वी आर सॉरी सर. जागेवर चला. रसिका हो, क्या है समीर चौगुले? ये है समीर चौगुले नहीं ना? मांडी के बैठूंगो, कंधे पे अंगोंगो, कानों पे सांगोंगो कि कौन है समीर चौगुले? सर माफ करा, ते थोडंसं तुमचं मी सरांची आता थोडीशी नक्कल केली. टाळ्या वाजवा माझ्यासाठी. आणि यानंतर समीरजींचा सत्कार जे करणार आहेत त्या मान्यवरांना मी आता मंचावर आमंत्रित करते. सर ऐकाच, हास्य जत्रा या मालिकेचे दिग्दर्शक आणि निर्माता सचिन गोस्वामी सर. अद्भुत क्षण आहे हा, अद्भुत क्षण आहे. थँक्यू. जोरदार टाळ्या वाजवा. सॉरी सर, मरतोस हे माझा घे. सर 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 एक काढो. चल निघ आता, जा. रागवले ते काय करतोस? मान्यवरांना मी विनंती करते सर, ते. स्थानापन्न व्हा. काय? अरे समय तू पण आणलं काय औपचारिकता समय? अरे नाही आपल्यात काय जोरदार टाळ्या. नाही सर, मला मिळालं आता. तू जा रे. हरकत नाही. सर सर, तुम्ही स्थानापन्न व्हा. अरे, एक 2च मिनिटात आपण सत्कार सोहळा लगेच. सुरुवात करूया. लगेच. सर काय बरं वाटलंय तुम्हाला? अरे बघ ना, कल्पनाच नाही हो तुम्ही अरे हे कसली गुपित ठेवतात कोण? पण मला सरप्राईज आवडलं सर. अरे मला खूप छान वाटलं. आणि हे असं पहिल्यांदा आपण मंचावर कुठेतरी भेटतोय होय ना. ना, नाहीतर आपण मीटिंग वर आपलं काहीतरी. बाकी सर प्रवास कसा झाला? अरे मस्त सर मस्त. 1.5 तासात पोहोचलो व्यवस्थित. 1.5 तासात कसं? मी 13 तास लागले मला. का तुझं विमान कसं हैदराबाद वगैरे असं करत आलं? नाही, मी विमानाने नाही, मी याने आलो, बसने. ते स्लीपर कोच बस असते ना, म्हणजे त्यांनी मला बघा ना सर बसचं तिकीट दिलं हो मला. काय सांगतो? काय सांगणार आता सर? आणि ते पण शेवटचा हे असतो ना तो कोच, शेवटचा जो असतो ना, तिथे मी झोपून होतो. कुठलं अशात आलो मी तिथून. म्हणजे तुला आयोजकांनी टायरवर मारलं रे. प्लीज जरा लवकर करा. हो हो सर. काय मला दुसरी सुपारी आहे ना लगेच म्हणून. लगेच सुरू कर. बघा ना ते आलेत ऑडियन्स. काय करताय? दुसरी सुपारी आहे? अरे काय इकडे एक रांगोळी प्रदर्शन आहे. हा. त्यात माझी रांगोळी कोणीतरी काढली, तर त्या इनॉग्रेशन साठी मला बोलवलं. पण बघ सर, हे मी तुम्हाला हेच सांगायचं, हे जे प्रायव्हेट असतात ना, हे सगळे इव्हेंटवाले, ते असे आता 1 लाख रुपये तुम्हाला देईल. 1 लाखात 3-4 कामं करून घेतील सर. उद्घाटन करतील, काहीतरी दुसरं काम करून घेतील. मी सांगतो सर, अनुभव आहे मला. नाही मी त्याचे 1 लाख वेगळे घेतले. समय मी फुकट जात नाही. हे बघा, मला ना गरज नाहीये, मला मिरवायची हौस नाही. मला बोलवणार आहात, लाखभर रुपये अकाउंटला ठेवा, मी येतो. इथं मला आल्याला ते म्हणाले, सर तुम्ही आलाच आहात तर पण. म्हटलं आलाच तर 15 म्हणजे काय, पैसे घेईन मी त्याचे. एक्सक्यूज मी सर. बघा ना सुरू करायचं लवकर. बघा ना थोडाच तुम्ही. वेळ द्या मला, किती मी वेळ? आले जरा बघून.
सर मी पशा खांडेकर. माहिती आहे उषा खांडेकर. हे बघा मला हे काय नाही ते सर आहेत OPD मध्ये मस्त मस्त कॅरेक्टर. ओके फाईन त्यांना तो इश्यू नाही सर नाही पण तुम्ही एक बर्ड व्ह्यू जर बघितलात तर एकीकडे 2 लाख आहेत आणि एका कफल्लक माणूस आहे त्याचं काहीच नाही आहे. हे माणूस की म्हणून पटतं का तुम्हाला? नाही सर बरोबर आहे. म्हणजे आम्ही माफी मागतो सर. हा. पण काय झालं म्हणजे मुळात ती सुपारी तुम्हालाच होती सर. तुमच्यासाठी हा ती रांगोळी सुपारी माझी होती? हा पण अचानक काय झालं त्या रांगोळीवाल्याचा फोन आला की सर चौगलेंची मी इथपर्यंत रांगोळी काढली आहे, वरची काढायची राहिली आहे, काळी रांगोळी संपली आहे, पांढरी रांगोळीच आहे, तर काय करू. म्हटलं बाबा अरे काय आता काय करायचं. फाळकेंना बोलल्यावर बोलले पांढरी रांगोळी आहे ना ही पांढरकर आणि गोस्वामींना बोलवा. कराट आहे कारण हे. सर खरंच बोलले ते. अरे मला पांढरा रंग नाही मला कशाला काय लागते मला रांगोळी हो केसांना काय लागते रांगोळी. एवढं केलं तरी रांगोळी डोक्यावर. सर फाळकेंना फोन करून विचारा तुम्ही. मी खरंच सांगतो नाही करायचा फाळकेना फोन मला. सर फाळके बोलले आम्हाला. सर मी क्षमा मागतो. सर मी क्षमा मागतो. मुळात यांना पैसे द्यायची पण गरज नाहीये त्यांना. नाही सर. आणि मजबूत घेतलेत पोत्यात दाबलेत त्यांनी निर्माते आहेत ते. मला माहिती आहे काय गरज आहे का त्यांना एवढ्या पैशाची. काय खर्च आणि त्या माणसाचा. केस पण डाय करत नाही पांढरे 2 वर्ष झाली असेच आहेत केस. पांढऱ्या केसांचा झिपऱ्या आहे हा. नाही गरज आहे. एक्सक्यूज मी. सर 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 अरे चला ना सुरू करा ना यार. सर झालं सुरू करतो. प्लीज प्लीज. नमस्कार मंडळी. आजच्या या सत्कार सोहळ्यात मी दोन्ही दिग्गजांचं स्वागत करतो. आज इथे ज्यांचा सत्कार आहे ते माननीय समीर चौगले. समीर समीर म्हणजे वारा. वा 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 वा. समीर समीर म्हणजे सुमारिया. समीर म्हणजे सुमारिया. अगा क्या बात है क्या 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 बात है क्या. समीर समीर म्हणजे लोचन मजनू. समीर म्हणजे लोचन मजनू. अशा या आपल्या लाडक्या समीर चौगले यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. तसेच आजचे दुसरे अतिथी माननीय सन्माननीय आदरणीय श्रीमान सचिन गोस्वामी सर यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. म्हणजे त्यांना माननीय मला लुलू लुलू सुनू नुनू. सर मला सांगा सुमारिया चौगलिया करताना हे कुत्र्याचा आवाज काढणं कसं काय जमवून आणलं तुम्ही. मी तुम्हाला खरं सांगू का म्हणजे सुमारे चौगुल्या यातला कुत्र्याचा आवाज हे 1-1.5 मिनिटाचं काहीतरी ते प्रकरण आहे. पण मुळात सुमारे चौगुलिया हे जे 15 मिनिटाचं प्रहसन असतं ना त्यात समीर जो धुमाकूळ घालतो. नाही, सर, ते आहेच. हा म्हणजे ना म्हणजे समीर हॅट्स ऑफ. नाही सर नाही सर समीर सर आपलातून मी तेच म्हणतो समीर सर करतातच म्हणून त्यांचे जगभरात फॅन आहेत. प्रश्नच पण नाही, सर कुत्र्याचा आवाज आल्यावर त्या स्किटला जे काही 4 चांद लागतात चार लाजवाब. खरंय सर खरं मला प्रचंड आवडतं सर. खरं सर मला असं वाटतं की सर एकदा तो कुत्र्याचा आवाज इथे झाला पाहिजे. प्लीज सर प्लीज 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 सर. सुमारियाचं पहिली एक 10-15 मिनिटं असतात मग तो एक 2 मिनिटं असतो. नाही सर पण तोच 2 मिनिटाचा उत्सुकता आहे सर आम्हाला कसा अरे येतो. पण तो कधीतरी असतो म्हणजे सुमारे चौगुल्या हा एक मूळ प्रहसन. सर इथे माझं म्हणणं नाहीये पब्लिक डिमांड आहे सर. कुत्र्याचा आवाज ऐकायचा आहे ऐकायचा आहे. ऐकायचंय सर सगळं प्लीज सर सर मला सांगा सुमारिया चौगले ऐकायचा की कुत्र्याचा आवाज ऐकायचा आहे. प्लीज कुत्र्याचा आवाज सर कुत्र्याचा आवाज ऐकायचा सर. मला आश्चर्य वाटतंय की एवढा मोठा विनोदाचा बादशाह शेजारी बसला आहे आणि तुम्ही नाही म्हणजे त्यात तुम्ही मला म्हणजे एक काम करूया का आपण दोघांची जुगलबंदी करूया का? Yes, yes. हरकत नाही समीर प्लीज प्लीज समीर मला तू मदत कर कारण तुझ्याशिवाय ते अपूर्ण आहे म्हणजे त्यात कलेला 0 किंमत. करा सर करा. तर खास तुमच्या आग्रहास्तव समीर प्लीज समीर सांभाळून घे मला. नवीन बघा आता आशीर्वाद प्रेक्षक काय पाहिलं काय ऐकलं प्रेक्षक.
कमाल कमाल क्या बात आहे. सर कमाल. सर अजून एकदा सर प्लीज सर एकदा. अरे बापरे. Oh my God. मी काय ऐकते? हा काय आवाज आहे? हे कसं जमतंय याला? अद्भुत आहे. Amazing, amazing. सर म्हणजे याच्यावरून कळतंय मंडळी सुमारिया चौगुल्या कोणी करू शकतं, कुत्राचा आवाज सगळे नाही काढू शकत. याला घ्या सुमारिया करायला घ्या. मिशी लावा, केस लावा आणि करा सुमारिया. क्या बात आहे सर, कमाल आहे सर. सर मला सांगा हे कसं काय जमतं, म्हणजे कसं काय? आपल्याला एक्सरसाइज खूप महत्वाची. ओ इज इट. या रात्री 2-2:30ला जरी माझं पॅकअप झालं तर मी सकाळी 4:30ला उठतो. ओ 4:30ला उठतो मी. 2 ते 2.5 तास मी प्राणायाम करतो. कॉन्सन्ट्रेशन आणि मेमरी. Oh my मेमरीसाठी. कसली मेमरी. 2.5 वर्ष त्या चेतनाला मेघना म्हणून हाक मारत होते. मेमरी ती पण ओ द्यायला लागली नंतर मेघना म्हटल्यावर. ही मेमरी त्यांची. अरे असं कोण करतं 4:30ला? सर पण ते व्यायाम करतात म्हटलं. अरे कुठला व्यायाम करतात? रिहर्सलच्या रूम मध्ये तिथे ट्रेडमिल आहे. 3 मिनिटं बघितलं पण नाही अजून त्याच्याकडे. कसले व्यायाम करतायत?